Please subscribe and turn on notification. ज्या कार्यक्रमाची आपण आतुरतेने वाट पाहत होता तो कार्यक्रम आम्ही आपल्या समोर सादर करीत आहोत. माझ्या बरोबर म्हणजे अविनाश बरोबर कवितेच्या जगात. विकसित तंत्रज्ञानामुळे जगात अनेक बदल झाले. इंटरनेट सारख्या माध्यमाने तुमच्या समोर जग खुलं करून ठेवलेलं आहे. आजची तरुण पिढी हे माध्यम सढळ हाताने वापरते आहे. कविता ही पुस्तकातूनच वाचली पाहिजे हे तर खरंच आहे, परंतु बदललेल्या परिस्थितीनुसार या माध्यमातूनही कविता रसिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. मराठीत चांगली लिहिली जाणारी कविता आणि कवी आम्ही सादर करीत आहोत मालिकेच्या स्वरूपात. बोल घेवड्या माणसांपेक्षा मुक्या झाडांशी तू संवाद साध. तुझ्या नकळ तुझ्या आत ऐकू येईल त्यांचा अंतर्नाद. या ओळी आहेत कणकवलीचे कवी अजय कांडर यांच्या. अजय कांडर यांचे आजवर 2 कविता संग्रह प्रकाशित झालेले आहेत, आवान ओल व हत्ती इलो. या दोन्ही संग्रहांना महाराष्ट्र फाउंडेशन, विशाखा काव्य पुरस्कार, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, इंदिरा संत काव्य पुरस्कार, कुसुमाग्रज काव्य पुरस्कार, नारायण सुर्वे काव्य पुरस्कार इत्यादी अनेक पुरस्कारांनी हे दोन्ही कविता संग्रह सन्मानित झालेले आहेत. अजय कांडर यांच्या कवितांचा समावेश अभ्यासक्रमातूनही झालेला आहे. विख्यात अभिनेते सयाजी शिंदे निर्मित आणि राजीव मुळे दिग्दर्शित मराठीतील बैल या विषयावरली बैल अबोलवाला या नाटकात त्यांच्या कवितांचा समावेश झालेला आहे. त्यांच्या कवितांचा अनुवाद हिंदी, उर्दू, इंग्रजी, मल्याळम इत्यादी भाषांमधून झालेला आहे. त्यांच्या दोन्हीही कविता संग्रहाचं नाट्य रूपांतर त्यांनी स्वतःच केलेलं आहे. हत्ती इलोचं हत्ती इलोरे असं नाट्य रूपांतर त्यांनी केलं आणि त्याचं दिग्दर्शन कोल्हापूरचे शैलेश आवटी यांनी केलं. तर दुसरा काव्यसंग्रह आवानोल याचं नाट्य रूपांतर कळत्या न कळत्या वयात असं करून त्याचं दिग्दर्शन कणकवलीचे रघुनाथ कदम यांनी केलं. या दोन्ही नाटकांचे प्रयोग झालेले आहेत आणि दोन्ही नाटकांना पुरस्कारांनी सन्मानित केलं गेलेलं आहे. महाश्वेता देवी यांच्या कादंबरीवर आधारित संदेश भंडारे दिग्दर्शित महादू या चित्रपटाचं गीत लेखनही अजय कांडर यांनी केलेलं आहे. तर आज आपण ऐकणार आहोत अजय कांडर यांच्या कविता त्यांच्याच तोंडून. कवितेचं शीर्षक आहे माणूस पण हरवत जाऊ नये म्हणून. एक कवी देऊळ मोडतायत म्हणतो आणि सुव्यवस्थात हरवल्याकडे निर्देश करतो. एक कवी देऊळ मोडतायत म्हणतो आणि सुव्यवस्थात हरवल्याकडे निर्देश करतो. एक कवी देवच कुणी उचलून नेले म्हणतो आणि सदाच हरवल्याकडे बोट दाखवितो. एक कवी देवच कुणी उचलून नेले म्हणतो आणि सदाच हरवल्याकडे बोट दाखवितो. मला कधी देवळाबद्दल बोलता आले नाही, मला कधी देवळाबद्दल बोलता आले नाही आणि पाषाणातील देवाकडे करता कविता म्हणूनही पाहता आले नाही, आणि पाषाणातील देवाकडे करता कविता म्हणूनही पाहता आले नाही. मी बोललो घरांविषयी घरातील माणसांविषयी, मी बोललो घरांविषयी घरातील माणसांविषयी. घर मोडून देऊळ बांधू नयेत म्हणून, घर मोडून देऊळ बांधू नयेत म्हणून आणि माणसांचे देव होत जाताना, आणि माणसांचे देव होत जाताना माणूस पण हरवत जाऊ नये म्हणून, माणूस पण हरवत जाऊ नये म्हणून. कवितेचं शीर्षक आहे सुखाला लाभो दुःखाची किनार. दुःखाला सुखाची किनार लाभो असे म्हणत असतातच लोक, दुःखाला सुखाची किनार लाभो असे म्हणतच असतात लोक. मला तर
सुखाला दुःखाची किनार लावो असे लिहायचे आहे आता की मला तर सुखाला दुःखाची किनार लावो असे लिहायचे आहे आता की माणसं सुखाच्या शोधात सर्व वेदाच्या भिंती करतायत उभ्या आणि दुसऱ्यासाठी दुःखाचं एक गाठोडंही बांधून ठेवतायत आणि दुसऱ्यासाठी दुःखाचं एक गाठोडंही बांधून ठेवतायत म्हणूनच मी दुःखाचा काठ सर्वत्र सारखाच म्हणूनच मी दुःखाचा काठ सर्वत्र सारखाच वाहत राहू नये अशी करत राहतोय सर्वकालीन प्रार्थना अशी करत राहतोय सर्वकालीन प्रार्थना जिथे दुसऱ्याचं दुःखही आपलंच वाटेल जिथे दुसऱ्याचं दुःखही आपलंच वाटेल अशी उचंबळून येईल एक निरंतर भावना अशी उचंबळून येईल एक निरंतर भावना एक निरंतर भावना। कवितेचं शीर्षक आहे ते सांगत जातात ते सांगतात जात दूर करा एक होऊन जगत रहा सदैव माणूस होऊन ते सांगतात जात दूर करा एक होऊन जगत रहा सदैव माणूस म्हणून मी जात वजा करत गेलो आयुष्यातून तर एकटाच फेकला गेलो कळपातून तर एकटाच फेकला गेलो कळपातून ते सांगतात वा धर्ममुक्त ते सांगतात वा धर्ममुक्त स्वीकारत चालत रहा विचार नवा स्वीकारत चालत रहा विचार नवा मी धर्म सोडलाच होता मी धर्म सोडलाच होता त्यांनी नवा विचार मांडत त्यांनी नवा विचार मांडत धर्म स्थापन केला नवा त्यांनी धर्म स्थापन केला नवा ते सांगतात देव आहेच कुठे ते सांगतात देव आहेच कुठे देव शोधून दाखवा माणसावर विश्वास ठेवा माणसावर विश्वास ठेवा मी माणसांना शोधताना त्यांनी दैवत्व प्राप्त केल्याचा मला आला सांगावा त्यांनी दैवत्व प्राप्त केल्याचा मला आला सांगावा तर मी म्हणालो जा धर्मदेव सोडून घडी घडी छान जगता येते आयुष्य तर मी म्हणालो जा धर्मदेव सोडून घडी घडी छान जगताच येते आयुष्य ते म्हणाले सोडून द्या बोलावे पण जा धर्मदेवात सुरक्षित असतं आयुष्य पण जा धर्मदेवात सुरक्षित असतं आयुष्य इथे तर एकाला जात दुसऱ्याला धर्म आणि तिसऱ्याला देवच चिकटलेला इथे तर एकाला जात दुसऱ्याला धर्म आणि तिसऱ्याला देवच चिकटलेला जात धर्मदेवाच्या खेळात मात्र दूर होत गेला माणसाला माणूस चिकटलेला। पुढील भागात आपण ऐकणार आहोत सुजाता महाजन यांच्या कविता। प्लीज सबस्क्राइब and turn on notification.